अ, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. हा आपला आता 12th व्हिडिओ आहे क्लायमेटॉलॉजीचा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भूमध्य सागरी हवामानाचा प्रदेश हे डिटेल पाहिलं त्याच्यामध्ये. आणि आता आपण ज्या गवताळ प्रदेश आहेत, म्हणजे टेम्परेट ग्रासलँड्स, आपण सव्हाना किंवा ट्रॉपिकल ग्रासलँड्स होत्या त्या पाहिलेल्या आहेत ऑलरेडी. पण आता ज्या पाहणार आहोत आपण ते टेम्परेट ग्रासलँड, म्हणजे मग हे टेम्परेट एरियामध्ये आहे म्हणून त्याला आपण टेम्परेट ग्रासलँड म्हणतो. कारण इथपर्यंत हा जो ए एरिया आहे तो ट्रॉपिकल एरिया आहे, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि कॅप्रिकॉर्नच्या दरम्यान. आणि हा जो बी एरिया आहे तो टेम्परेट एरिया आहे. आणि इकडचा सी जो आहे तो पोलर एरिया आपण त्याला म्हणतो. तर 1 मिनिट. ओके. तर आणि याच्यामध्येही आपण वार्म टेम्परेट असा एरिया बघतो. इथल्या ज्या ग्रासलँड आहेत त्या टेम्परेट ग्रासलँड्स किंवा गवताळ प्रदेश आहेत. आणि ह्या ज्या ग्रासलँड होत्या त्या ट्रॉपिकल ग्रासलँड होत्या, जे की सव्हाना किंवा सुडान असं आपण म्हटलं होतं. मग आतापर्यंत आपण जे पाहिलंय त्याच्यामध्ये हे 200 सेंटीमीटर रेनफॉल वाले, इथे 175 आणि 150 सेंटीमीटर वाले, 75 सेंटीमीटर अवरेज, 10 ते 15, 80 सेंटीमीटर असं साधारण आपण आतापर्यंतचा प्रवास राहिलेला आहे. तर हे जो आहे तो कॉन्टिनेंटल क्लायमेट आहे. मधले जे असतात कॉन्टिनेंटच्या, त्याला कॉन्टिनेंटल क्लायमेट म्हणतात किंवा कॉन्टिनेंटल प्लेसेस. आणि जे समुद्राच्या बाजूने असतात कोस्टला, त्याला मरीन किंवा कोस्टल असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून याला हे टेम्परेट आहे, कारण ट्रॉपिकच्या बाहेर, ह्या एच्या बाहेर आहे म्हणून याला टेम्परेट. कॉन्टिनेंटल सेंटरला आहे म्हणून कॉन्टिनेंटल. मग टेम्परेट कॉन्टिनेंटल क्लायमेट असं याला आपण म्हणू शकतो. यालाच स्टेप टाईप पण म्हणतात. म्हणजे एशियामध्ये ह्या ग्रासलँड्सला स्टेप्स म्हणतात, ह्या गवताळ प्रदेशला. मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावानं पण ओळखलं जातं. बऱ्याच वेळा आपण शाळेपासून ऐकत आलेलं असणार आहे हे प्रेरीज म्हणतात, इथं स्टेप्स म्हणतात. काही ठिकाणी छोटे छोटे पण अजून असे, हंगेरीमध्ये पुस्ता जे आहे किंवा मंचुरिया म्हणून चायनामध्ये, हे पंपाज आहेत अर्जेंटिना किंवा आसपासच्या एरियामध्ये, किंवा वेल्ड म्हणतात साऊथ आफ्रिकेमध्ये, डाऊन्स म्हणतात आपल्या ऑस्ट्रेलियामध्ये. तर अशा प्रकारचे हे जे ग्रासलँड्स आहेत, तर ते कशामुळे तयार होतात आणि तिथलं कसं क्लायमेट असतं किंवा काय वगैरे, ह्या गोष्टी आपण आताच्या ह्या सेशनमध्ये पाहूया. तर जे डिस्ट्रीब्युशन कुठे कुठे असणार आहे, तर साधारण त्याच 30 ते 40-45च्या मध्ये, पण मध्यभागी कॉन्टिनेंटच्या. दीज रिजन्स आर लोकेटेड इन द इंटेरियर्स ऑफ कॉन्टिनेंट, म्हणजे आतल्या साईड कॉन्टिनेंटच्या. आणि ते 30 ते 45 डिग्री नॉर्थ किंवा साऊथ लॅटिट्यूड्सच्या ह्या दरम्यान यांचं लोकेशन आहे. आणि यांचे जर नाव बघितलं तर नॉर्थ अमेरिकामध्ये म्हणजे कॅनडा आणि USA ची बाउंड्री, वरती कॅनडा असतं, खाली USA असतं, तर तो मिळून एरिया आहे हा जो ब्लॅक दाखवलाय तो, त्याला प्रेरी म्हणतो आपण. आणि रॉकीज माउंटनच्या ईस्टला असतात हे. युरोप आणि एशियामध्ये मिळून जर युरेशियामध्ये जर बघितलं तर ह्याला स्टेप्स म्हणतात मोठ्या एरियामध्ये. ह्या साधारण ब्लॅक सी, कॅस्पियन सी पासून लेक बल्कश वगैरे हा एरिया, म्हणजे अगदीच कझाकस्तान, थोडासा नॉर्थ साइडचा भाग किंवा अगदी मंगोलिया पर्यंतचे हे मोठे ग्रासलँड्स आहेत. ह्या ग्रासलँडच्या एरियामध्येच चंगीज खान वगैरे सारखे मोठे रूलर्स, जे राजे आहेत, ज्यांनी जगाच्या मोठ्या पोर्शनवर राज्य केलं, असे निर्माण पण झाले. मोठ्या प्रमाणात घोडे जे आहेत, तर ह्या अशा ग्रासलँडच्याच मध्ये चांगल्या स्पेसिस ज्या आहेत त्या तिथे तयार झाल्याचंही दिसून येतं. हंगेरी म्हणून जे देश आहे युरोपमध्ये, त्याच्या सगळ्या बाजूनी बऱ्यापैकी डोंगराळ भाग आहे, पण इथे हंगेरीमध्ये लो प्लेन्स आहेत ते. आणि तिथल्या ज्या ग्रासलँड्स आहेत त्याला पुस्ताज असं म्हणतात. आणि चायनामध्ये ज्या ग्रासलँड्स आहेत तर ते मंचुरिया त्याचं नाव आहे. मंचुरियन जे काही आपण इव्हन फूडच्या बाबतीत वगैरे बोलतो, तर ते तिथल्या एरियातून आलेल्या त्या
बद्दलही बोलतो. खरं तर आता हे ग्रासलँड्स म्हणजे तिथं काही ठिकाणी ग्रास आत्ता पण असू शकतं नॅचरली जर सोडलं तर. पण मानवाने काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी तिथं ते ग्रासलँड नॅचरली येऊ शकतं. तेवढा पाऊस, तेवढी थंडी तिथे आहे. तर गहू क्रॉप येण्यासाठी व्हीट ते आयडियल आहे क्लायमेट आणि म्हणून ते ग्रासेस काढून ऑब्व्हियसली तिथं गहू पेरलेलं पण आहे आणि म्हणून गव्हाचे मोठे प्रदेश जे आहेत जगातले, तर ह्या ग्रासलँडच्या एरियातच म्हणजे प्रायरीज, स्टेप्स वगैरे ह्या एरियात दिसतात आणि ह्या एरियाला त्यामुळेच ग्रेनरीज ऑफ द वर्ल्ड म्हणजे हे धान्याचे कोठार आहे, असं म्हटलं जातं. जसं आपण इक्वेटोरियल क्लायमेटला, रेन फॉरेस्टला आपण लंग्स ऑफ द वर्ल्ड म्हटलं किंवा मेडिटेरियनला ऑर्चर्ड्स ऑफ द वर्ल्ड किंवा बगीचा. तसं हे ग्रेनरीज ऑफ द वर्ल्ड, धान्याचे कोठार असं आपण ह्याला म्हणतो. अर्जेंटिना, उरुग्वे ह्या ठिकाणी साऊथ अमेरिकेमध्ये याला पॅम्पास म्हणतात. जसं ट्रॉपिकल ग्रासलँडला साऊथ अमेरिकेमध्ये लानोज आणि कॅम्पोस असं बोललं होतं. ट्रॉपिकल ग्रासलँड ह्या टेम्परेट बद्दल चाललंय तर ते पॅम्पास नाव आहे. त्याच्यात ते कन्फ्यूज नका हो त्याच्या बरोबर, म्हणून मी हे सांगितलं. आणि तुमच्या साऊथ आफ्रिकेमध्ये म्हणजे हे प्रेटोरिया किंवा जोहान्सबर्ग, ट्रान्सवाल म्हणून एक रिजन आहे तिथं वाल नदीच्या आसपासचा. तर ह्या सगळ्या रिजनमध्ये जी ग्रासलँड आहे त्याला वेल्ट ग्रासलँड असं बोललं जातं. आणि साऊथ म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये ह्या साऊथ साईडला मरे आणि डार्लिंग नावाच्या 2 रिव्हर्स आहेत तिथल्या प्रॉमिनंट रिव्हर. त्या दोन्ही एकत्र येतात. तर त्या एरियामध्ये जो काही ज्या ग्रासलँड्स आहेत त्याला डाउन्स असं म्हटलं जातं. तर हे बऱ्याच वेळा विचारलेलं आहे. अगदी लहानपणापासून ऐकत पण आलोय आपण. ह्या ग्रासलँड्स आहेत अशा. वेल्ट जे आहे ते नॉर्थ वेस्ट ऑफ ड्रॅकन्सबर्ग, इथे ड्रॅकन्सबर्ग नावाची माउंटन रेंज आहे. त्याच्या बाजूला ते आहे आणि त्याच्या जर वेस्टला जर गेलात तुम्ही वेल्टच्या, तर मग कालाहारी डेझर्टच लागतं बोट्स्वानाचं. तर त्यामुळं ते असं बाउंड्रीवर असलेला तो भाग आहे आणि हंगेरीमध्ये ह्याच ग्रासलँडला पुछताज म्हणून पण ओळखलं जातं. तर जिथं-जिथं ह्या ग्रासलँड्स आहेत, तर तिथं शक्यतो म्हणजे आपण आता बोललो, की व्हीट घेतलं जातं. आता हे डाउन्सचा मेन एरिया जो आहे तो हा आहे. म्हणजे मरे डार्लिंगचा. तर तिथे हे ग्रासलँड नॅचरली आहेत. पण मग इथं ते व्हीट कल्टिव्हेशनला एकदम चांगलं क्लायमेट असल्यामुळे इथेही व्हीट घेतलं जातं आणि पर्थच्या बाजूने पण म्हणजे जिथं मेडिटेरियन टाइप क्लायमेट होतं अदरवाईज. पण तिथलं जे क्लायमेट आहे विंटरमध्ये रेनफॉल होणारा त्याच्या आसपास पण मग व्हीट घेतल्याचं दिसतंय. आणि हे रेड एरियामध्ये शीप्स किंवा मेंढी पालन हे मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि हे कॅटल जे आहे ते म्हणजे हे ह्या भागात किंवा इकडच्या भागात कॅटल आहे. इकडे जास्त पावसाचा भाग आहे हा. जास्त पाऊस असेल ना, तर तिथं गुरं घेतात म्हणजे कॅटल्स, जनावरं कॅटल्स, गायी वगैरे. तर ते कॅटल्स जास्त पावसाच्या एरियात घेतात कधीही आणि थोडं ड्राय एरिया असेल, तर तिथं शीप्स अँड गोट्स म्हणजे मेंढी पालन किंवा आपलं शेळीपालन असं असतं. तर हा ड्रायर एरिया आहे. इकडे पण ड्राय एरिया आहे. इथे पण हा ड्राय आहे. आणि कॅटल्स इकडे पण घेतले जाऊ शकतात. पण मोर वेटर एरियामध्ये हे कॅटल्स घेतलं जातं. आणि लास्टली आहे तो म्हणजे मेज किंवा मका. तर मका पण लक्षात घ्या. हे वेटर आणि वार्मर एरिया जर असेल, वेटर म्हणजे थोडंसं जास्त पावसाचा आणि वार्मर थोडंसं जास्त टेम्परेचर असेल, तर तिथं मका हे जास्त चांगलं घेतलं जातं आणि कूलर आणि थोडंसं ड्रायर त्या कंपॅरेटिव्हली तर कूलर एंड ड्रायर थंड आणि थोडंसं कोरडं जर असेल कंपॅरेटिव्हली तर गहू प्रिफर होतो. कारण गव्हाला थंड वातावरण लागतं. तर व्हीट ह्या भागामध्ये व्हीट घेतलं जातं. तर अशा प्रकारचं हे कुठल्याही कॉन्टिनेंटला लागून येईल. हे म्हणजे ते लागू पडेल. हा जो एरिया आहे तो डाउन्सचा बघा ग्रासलँड मोठ्या-मोठ्या ग्रासलँड्स असं तुम्हाला तिथे दिसून येतील. किंवा हे अमेरिकामध्ये म्हणजे हा चा भाग आहे
आणि ही बाउंड्री आहे, वरती कॅनडाचा भाग आहे हा कॅनडा. तर याच्यामध्ये हा अल्बर्टा म्हणून एक प्रोव्हिन्स आहे, सास्केचवान म्हणून आहे, मॅनिटोबा म्हणून पण आहे. पण मेनली अल्बर्टा आणि सास्केचवान ह्या प्रोव्हिन्स पासून इकडच्या एरियात असा US मधल्या हे प्रायरीज मधल्या त्या एरियामध्ये गहू मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आणि थंड ठिकाणी म्हणजे नॉर्थला जास्त थंडी असणार, त्यामुळे अजून थंडी ऑलरेडी आहे, कारण ते सूर्यापासून दूर आहे म्हणून टेम्परेट आणि कूल टेम्परेट रिजन आहे. तर तिथं विंटरमध्ये वीट घेण्याचा पण ऑप्शन आहे. आणि स्प्रिंगमध्ये म्हणजे मार्च सुरू होतो तेव्हा त्याला स्प्रिंग किंवा वसंत ऋतूचा असं म्हणतात, म्हणजे अजून थोडा विंटर संपल्यानंतरचा. तर तो पण ऑप्शन असतो. तर विंटरचा जर घेतला, ऑलरेडी नॉर्थला असल्यामुळे थंडी आहे आणि त्यात विंटरमध्ये जर गहू घेतलं ह्या म्हणजे ह्या ठिकाणी, इकडे ए ठिकाणी, तर विंटरमध्ये अतिशय जास्त थंडीमुळे ते फ्रॉस्ट होईल आणि ते क्रॉप डॅमेज होऊ शकतं. म्हणून तिथे वरती विंटरमध्ये क्रॉप नाही घेत, तर ते स्प्रिंगमध्ये घेतात, म्हणजे जस्ट विंटर संपल्यावर उन्हाळा सुरू होण्याच्या अगोदर. आणि मग खाली जरा गरमी असते, तर तिथं गरमीत क्रॉप घेतला तर गरमी चालत नाही वीटला, म्हणून विंटरमध्ये घेतात. म्हणून हा जो आहे तर विंटर वीट आहे. तर इथं बघतोय आपण हा डार्क जो आहे तो विंटर वीट आहे आणि जर लाइटर जो आहे तो स्प्रिंग वीट आहे. हे स्प्रिंग आणि विंटर वीट हे एरियाज पण ठरलेले आहेत तसे. विंटरचा जो व्हीट असतो तो थोडासा तो हार्ड असतो आणि त्याच्यापासून ब्रेड बनवण्यासाठी त्याचा जास्त उपयोग होतो. स्प्रिंगचा जो व्हीट आहे तो जास्त सॉफ्ट असतो आणि बिस्किट्स, केक्स वगैरे बनवण्यासाठी त्याचा जास्त उपयोग होतो. तर ह्या सगळ्याही गोष्टी त्या गो चिंगलिआंगच्या हे बुकमध्ये दिलेल्याच आहेत. तर साधारण हे अशा प्रकारचं हे क्रॉपिंगचं पॅटर्न तिथं दिसून येतं आणि ह्या दोन्ही एरियामध्ये कॅटल रॅन्चिंग जे आहे, म्हणजे कॅटल म्हणजे हे सगळे गुरपालन जे आहे, ते ह्या दोन्ही एरियामध्ये असल्याचं दिसून येतं ते. प्रायरीजमध्ये कंपॅरेटिव्हली थोडा रेनफॉल जास्त आहे त्या स्टेप्सपेक्षा एशियातल्या. त्यामुळे इथले ग्रास जर बघितलात तुम्ही, तर एशियातल्या स्टेप्स पेक्षा हे थोडं उंच हे ग्रासेस आहेत. थोडंसं उंच असल्याचं हे दिसून येतं हे ग्रासेस. इथे 100 सेंटीमीटरच्या आसपास वगैरे इकडे रेनफॉल होतो आणि अदरवाईज तिकडे 60 सेंटीमीटर अवरेज रेनफॉल ह्याचा जो आहे तो 60 सेंटीमीटर आहे. पुढे बघूच आपण. मोस्टली 50 सेंटीमीटर असा होते. आपण बघूच पुढे. तर पुढे हे साऊथ अमेरिका. तर साऊथ अमेरिकेमध्ये अगेन जे व्हीट आहे, तो जो एरिया आहे तो कॉन्सन्ट्रेशन व्हीटचा, तर तो ह्या एरियात आहे इकडे. तर खरं तर तुम्ही जर बघितलं इथं बाहिया ब्लांका म्हणून एक प्लेस आहे. इथं रोजेरिओ म्हणून एक प्लेस आहे आणि तसं हे मॉन्टविडिओ. तर ह्या तिघांचं जर असं हे केलं तर एक असा ट्रायंगल तयार होतो. हा ट्रायंगल तयार होतो असा आणि ह्याला तो चंद्राकोर आहे ना, चंद्रकोर. चंद्रकोरला इंग्लिशमध्ये क्रिसेंट म्हणतात, क्रिसेंट. आणि हा जो एरिया आहे मॉन्टविडिओ, बाहिया ब्लांका आणि याचा रोजारिओ, तर त्याला व्हीट म्हणजे गव्हाचा क्रिसेंट, व्हीट क्रिसेंट म्हणूनच ओळखलं जातं. कारण तो तसा तिथं व्हीटसाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. तोच पामपासचा एरिया आहे. आणि जर तुम्ही पुढे बघितलात आता कॅटल, तर थोडासा वरच्या नॉर्थ साइडला जर बघितला तर जास्त पावसाचा भाग आहे, म्हणून कॅटल्स घेतले जातील. आणि हा पॅटागोनिया डेझर्ट मागच्याच वेळी बघितला आपण. तर तो पॅटागोनिया डेझर्ट म्हणजे ड्राय असणार. तर तिथं शीप्स आणि मेनली शीप कल्टिव्हेशन किंवा रिअरिंग शीपचं होईल इथे. आणि मग जसं गहू बघितलं की आपण हे कोल्ड एरियात, म्हणजे आता हा नॉर्थला इक्वेटर आहे विषुववृत्त, म्हणजे इकडे जास्त वार्म आहे आणि इकडं कूल साऊथला आहे ह्या भागात, कारण साऊथ हेमिस्फिअर मध्ये पाहतोय आपण म्हणून. तर म्हणून मग मेजचा एरिया हा जास्त इकडे गरमीचा, म्हणजे वेटर अँड वॉर्मर, वेटर अँड हॉटर किंवा वेटर अँड वॉर्मर हा वरचा एरिया आहे आणि हा कूलर अँड ड्रायर हा वीटचा एरिया आहे. किंवा वेटर अँड वॉर्मरला कॅटल
आणि कूलर अँड ड्रायरला शीप्स, हे असं ठरलेलंच आहे, प्रत्येक ठिकाणीच बघतोय आपण. तर इथे सुद्धा तशा प्रकारे आहे. आणि पॅटागोनियामध्ये त्या थोडा डेझर्ट म्हणजे कमी ट्रीलेस आहे, ते कमी ट्रीज आहेत, गवत जास्त आहे, कोल्ड आहे ते. तसा तो डेझर्ट कारण आपल्या हॉट डेझर्ट सारखा डेझर्ट नाही आहे, तो कोल्ड एरियामध्ये आहे, मग ग्रासेस आहेत तिथे आणि म्हणून तिथं शीप्स हे मोठ्या प्रमाणात होतात. किंवा साऊथ आफ्रिकेमध्ये सेम. तर व्हीट जर बघितला तर कूल एरिया, मग हा साऊथ आफ्रिकेमधला केपटाऊन किंवा त्याच्या आसपासचा एरिया जो आहे तर तिथं जास्त व्हीट होतं, कारण हा कूल एरिया आहे. आता हा असा जेवढं खाली येऊ तेवढं इक्वेटर पासून दूर असू आणि म्हणून कूलर कंडिशन असणार. तसं इथं मेडिटेरियन टाईप क्लायमेट आहे, परंतु थंडी आणि बाकी पोषक वातावरण हे व्हीटला असल्यामुळे तिथे व्हीट होतं. आणि शिप जे आहेत ते ह्या ट्रान्सवाल रिजन मध्ये, जिथं की आपलं वेल्ड नावाची आपली ग्रासलँड आपण पाहिली, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिप रेअरिंग होते. इथं मेरिनो शिप तुम्ही पण ऐकला असणार आहे साऊथ आफ्रिकेमधले, आणि ते वूल पण त्याच्यापासून काढण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि आता कॅटल बघितलं तर कोस्टला जरा जास्त पाऊस असतो ना, तर वार्मर अँड वेटर एरियामध्ये कॅटल घेणार, गुरं. आणि मेज पण तशाच प्रकारे ह्या ठिकाणी सुद्धा दिसून येतं. म्हणजे सगळ्याच ठिकाणी त्या लॉजिकने कुठे मेज घेणार किंवा कुठे कॅटल्स कुठे शिप्स हे लक्षात येतं. हे वेल्ड गवताळ प्रदेश अशा प्रकारचा दिसतो तिथे. हे जे याचे जर इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स बघितलं तर इट इज लोकेटेड इन द हार्ट ऑफ द कॉन्टिनेंट्स. एक्स्ट्रीम टेम्परेचर आहेत. मग हार्ट म्हणजे सेंटरला असेल, समुद्रापासून जेवढं दूर असेल एखादं प्लेस, तर तिथे क्लायमॅटिक कंडिशन्स ह्या एक्स्ट्रीम असतात. म्हणजे विंटर्स कंपॅरेटिव्हली कोल्डर असतात आणि समर्स कंपॅरेटिव्हली वार्मर असतात अजून, जे कोस्टला अदरवाईज त्याच लॅटिट्यूडमध्ये जे असेल त्यापेक्षा. म्हणजे उदाहरणार्थ आपण मुंबई बघितलं तर वर्षभर साधारण सिमिलर टेम्परेचर दिसतं आणि खूप असं विंटर आणि समरमध्ये खूप जास्त डिफरन्स दिसत नाही. जेवढा डिफरन्स नागपूर किंवा दिल्लीमध्ये असेल. दिल्ली किंवा नागपूर दोन्ही शहरं उन्हाळ्यामध्ये खूप जास्त गरमी असते आणि हिवाळ्यामध्ये खूप जास्त थंडी पण असते. ते इंटेरियरला आहेत म्हणून कॉन्टिनेंटच्या. ते समुद्राच्या बाजूनी जे आहेत ते, तर त्याला हे दोन्ही कमी असतं. तर तशा प्रकारे हे पण इंटेरियरला आहेत. तर एक्स्ट्रीम जे टेम्परेचर आहे ते इथं मग जास्त दिसणार. मग ते आर्गोग्राफ्स बघताना आपल्याला लक्षात येऊ शकतं की तो जो ग्राफ आहे तर ते विंटर आणि समर मधला टेम्परेचर डिफरन्स जास्त दिसला की ओळखायचं की हे ह्या ठिकाणचं असू शकतं. विंटर्स हे कोल्ड आहेत आणि समर हे हॉट आहेत. जसं मेडिटेरियन टाइप मध्ये समर हे वार्म होते, एकदम हॉट नव्हते, आणि विंटरचे कूल होते, एकदम कोल्ड नव्हते. पण इथे एकदम कोल्ड विंटर आहेत अतिशय, आणि समरचे अजून हॉट आहेत. आणि रेनफॉल जो आहे तो समरमध्ये रेनफॉल आहे, कमी रेनफॉल आहे. इकडून आलेला जो रेनफॉल आहे सगळा बाजूला संपतो आणि उरला केला मध्ये येतोय, त्यामुळे हा रेनफॉल कमी होत गेलेला आहे. पण तो टेम्परेट एरिया असल्यामुळे कमी असलेल्या रेनफॉल मध्ये ट्रीज येत नाहीत मोठ्या, कमी अंधुक कुठेतरी कधीतरी, पण ग्रासेस तेवढ्या रेनफॉलला आणि तेवढ्या टेम्परेचरला येतात. म्हणूनच नॅचरली इथे ग्रासलँड्स तयार झालेले आहेत. हे प्रायरीज जे आहे, तर तिथून एक साचकेचवान नावाची रिव्हर येते, जात म्हणजे ते त्याचं डिस्क्रिप्शन माहित राहावं. आणि शिनूक नावाचे विंड्स आहेत. आता इथं जर बघितलं आपण तर असे इकडून येऊन हे विंड्स हे डोंगर खाली उतरून येतात, आणि डोंगर उतरून येणारे विंड्स आपल्याला माहिती आहेत की ते वार्म असतात. आणि ते खरं तर हे एवढ्या छोट्याच एरियात होतं ते, आणि ते रॉकीज पर्वतरांग ओलांडून खाली येतात आणि त्याच्यामुळे ते वार्म होतात आणि त्याच्याने टेम्परेचर खूप जास्त म्हणजे कंपॅरेटिव्हली सबस्टॅन्शियल म्हणजे भरीव प्रकारे असं टेम्परेचरची वाढ होते. आणि तिथं गहूचं जे क्रॉप आहे तर तिथं जे अदरवाईज आणि हे विंटरमध्ये स्ट्रॉंगली वाहतात ते, आणि त्यामुळे अदरवाईज त्या विंटरमध्ये तिथं जर काही किंवा गव्हाच्या क्रॉपला डॅमेज होण्याची जी भीती असते फ्रॉस्टमुळे, तर तिथं ह्या
शिनूक नावाच्या विंडमुळे ते स्नो येत नाही त्या क्रॉपवरती आणि ते हेल्दी राहतात गव्हाचे क्रॉप्स. आणि म्हणूनच ह्या क्रॉप्स वाऱ्याला स्नो इटर असं म्हटलं जातं. शिनूक वाऱ्याला खूपदा क्वेश्चन विचारलेला आहे याच्यावरती. जर क्लायमेट जर बघितलं तर ऑलरेडी आपण म्हटलं की एक्स्ट्रीम क्लायमेट आहे, बिकॉज इट्स अ कॉन्टिनेंटल क्लायमेट, मध्ये आहे म्हणून, आणि म्हणून एक्स्ट्रीम टेम्परेचर्स आहे त्याच्यामध्ये. समर टेम्परेचर summers are warm with temperature over 20 डिग्री सेंटीग्रेड. हे वार्म हॉट समर्स असतात. आणि विंटर्स हे एकदम कोल्ड असतात, व्हेरी कोल्ड, आणि म्हणजे 0 डिग्री पेक्षा सुद्धा कमी असे हे विंटर्स असतात तिथं. डेली रेंज ऑफ टेम्परेचर इज ऑल्सो आहे, म्हणजे रात्रीचं टेम्परेचर म्हणजे पहाटे पहाटेचं आणि दुपारचं याची सुद्धा रेंज खूप जास्त असते. म्हणजे पहाटे एकदम कमी टेम्परेचर आणि दुपारी अजून हायर साईडला टेम्परेचर, अशा प्रकारचं ते टेम्परेचर डिफरन्सेस आहेत. इथला रेनफॉल जो आहे ना तो कन्व्हेक्शनल आहे. इक्वेटोरियल एरियामध्ये रेनफॉल पडला होता त्याला, म्हणजे हिटिंग झालं एरियाचं आणि मग ते वरती गेले बाष्प, मग ढग बनले आणि मग पाऊस पडला. याला आपण कन्व्हेक्शनल रेनफॉल म्हणतो. तर हे समरमध्ये, कारण खूप हिटिंग होतं इंटेरियरला कॉन्टिनेंटच्या, आणि समरमध्ये म्हणून इथं कन्व्हेक्शनल रेनफॉल पडतो. आणि इन विंटर स्नो ऑर रेन फॉल्स, काही ठिकाणी स्नो पण पडतो विंटरमध्ये, आणि थोडाफार रेन जो असतो विंटरमध्ये तिकडे मेडिटेरियन तिकडच्या एरियामध्ये जे काही सायक्लॉन्स तयार होतात ते थोडे उरले सुरले पुढे आले तर ते येऊन इथं त्याच्यामुळे पाऊस पडतो. हे डिप्रेशन म्हणजे तेच. बट इट इज ऑलवेज लेस दॅन समर रेनफॉल. म्हणजे विंटरमध्ये कमी राहतो कम्पॅरेटिव्हली, जो काय आहे तो समरमध्येच पडतो इथे. आणि इन सदर्न हेमिस्फिअर rainfall in summer is more as compared to the northern hemisphere owing to the presence of warm oceanic currents. समर मध्ये साऊथ हेमिस्फिअरचे जर प्लेसेस पाहिले तर तिथे जरा जास्त पाऊस आहे नॉर्थ हेमिस्फिअर पेक्षा, कारण तुम्ही बघा तिथून समुद्र जवळ आहे ह्या ग्रासलँडला. वेल्ड असेल, पॅम्पास असेल, डाऊन्स असतील, त्यांना समुद्र कम्पॅरेटिव्हली जवळ आहे स्टेप्स प्रायरीज पेक्षा, आणि म्हणून इथं रेनफॉल हा जास्त प्रमाणात असल्याचं दिसून येईल. आणि ओव्हरऑल रेनफॉल जो आहे तो 35 ते 70च्या दरम्यान असतो तसा, पण आपण इथं अवरेज एक 50 पकडू याचं, कारण अगेन कोणाचं जास्त कोणाचं कमी अवरेज हे आपल्याला ते कमी जास्त लावता यावं, डिक्रीजिंग ऑर्डर इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणून. मेनली इन समर दिस रेनफॉल इज मेनली इन समर. काही काही ठिकाणी वर्षभर पण पाऊस पडल्याचं दिसून येतं. टेम्परेचरची जर रेंज पाहिली इथल्या ग्रासलँडची तर अॅन्युअल रेंज जी आहे काही ठिकाणी 5 डिग्री सेंटीग्रेड ऑन लोअर साइड, 20 डिग्री ऑन द हायर साइड, 15 डिग्रीचा डिफरन्स. काही ठिकाणी 10 ऑन द लोअर, 20 ऑन द हायर, 10 डिग्रीचा फरक, किंवा अगदी काही ठिकाणी 0 विंटर मधलं आणि 20 डिग्री हे समर मधलं, आणि त्याचा जो फरक आहे तो 20 डिग्री पर्यंतचा. तर असं वेगवेगळ्या ठिकाणीच दिसून येतात. तर बऱ्यापैकी एक्स्ट्रीम ते क्लायमेट दिसून येईल, म्हणजे 0 पण आहे, 20 पण आहे वगैरे. आणि 20 डिग्री प्लस सुद्धा समर मध्ये जाताना दिसतं, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा काही ठिकाणी कॉन्टिनेंट नॉर्थ हेमिस्फिअर मध्ये पर्टिक्युलरली. आता व्हेजिटेशन म्हणजे फॉरेस्ट, ग्रासलँड्स आर ट्रीलेस ग्रासलँड्स आहेत. तिथे झाड झुडपं कमी आणि ग्रासेस जास्त आहेत. दे व्हॅरी इन अपीअरन्स अँड क्वालिटी ऑफ ग्रास. तर क्वालिटी ऑफ ग्रास जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असणार आहे कम्पॅरेटिव्हली. आणि थोडं चेंज झालं सीझन मध्ये तर ते पण म्हणजे विंटर मध्ये थोडं ग्रासेस वेगळे असणार, थोडं समर मध्ये वेगळे असणार, कसा पाऊस आणि कसा आहे त्याच्यानुसार. पण हे ग्रासेस जे आहेत हे नक्की आहे की हे सॉफ्ट आणि न्यूट्रिटिव्ह आहेत. सव्हाना मधले ग्रासेस हे कोर्स होते, सॉफ्ट नाही, आणि कमी न्यूट्रिटिव्ह होते ते. पण मग इथे जास्त हे सॉफ्ट आणि न्यूट्रिटिव्ह आहेत, म्हणून तर मग इथे हे
ॲनिमल किंवा कॅटल रिअरिंगला फेवरेबल आहेत. तेच आपण सव्हानामध्ये वगैरे बघितलं होतं. तिथं वाईल्ड ॲनिमल्स जास्त होते. टेम्परेट ग्रासलँड्स लाय in westerly wind belt, but they are so remote from the maritime influence that the grasslands are practically treeless. म्हणजे ते पश्चिमी वाऱ्याच्या दिशेत आहेत, ते वारे इकडून येणारे जे आहेत पश्चिमी त्याच्या दिशेत आहेत, पण कोस्ट पासून इतक्या दूर आहे त्या ग्रासलँड्स आत की ते जे काही वारे मग त्याच्या बरोबर येणारं मॉइश्चर होतं, तर ते ऑलरेडी पाऊस पडून जातो आणि कमी मॉइश्चर पुढे येतं आणि म्हणूनच ह्या ठिकाणी झाड झुडपं नाही आहेत आणि ग्रासेस आहेत. म्हणजे मेरीटाईम इन्फ्लुएन्स ज्याला म्हणतो आपण, समुद्राचा इन्फ्लुएन्स त्याच्यापासून खूप दूर आहे ते, म्हणूनच झाडं नाही आहेत आणि डायरेक्ट ग्रासेस आहेत. म्हणजे स्पेसिस व्हेजिटेशनच्या म्हणजे असं झाडच नाही तर मग आता स्पेसिस काय सांगणार, पण हे ग्रासेसच्याच वेगवेगळ्या काही टॉल ग्रासेस आहेत प्रायरीज मध्ये, बाकी ठिकाणी शॉर्ट आहेत, स्टेप्स मध्ये एकदम शॉर्ट ग्रासेस आहेत. आपण जमलं तर व्हिडिओ पण पाहू त्याचा किंवा, पण मग ते शॉर्ट ग्रासेस आहेत तिथले. मग इथे ॲनिमल्स जर म्हणाला तर हे बायसन प्रायरीज मध्ये वगैरे असे हे काय म्हणतात त्याला, म्हणजे कॅटल फॅमिली मधला गवे गवे, तर हे अशा प्रकारे गवे आहे, गवा आहे हे. किंवा डॉग्स मध्ये डिंगो डॉग्स, किंवा काही ठिकाणी वाईल्ड बफेलोज, म्हशी ज्या वाईल्ड आहेत त्या, तसे हे म्हणजे नॉर्मल रुटीन त्यांचे. अँटिलोप्स म्हणजे हे डिअर्स वगैरे किंवा हरिण वगैरे ग्रुप मधला अँटिलोप्स, तर अशा प्रकारे आहेत. किंवा रॅबिट्स आहेत तिथे, तर अशा प्रकारचे हे ॲनिमल्स दिसून येतात. आता लाईफ इथं कसं आहे लोकांचं, काय करतात काय नाही याचा जर आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की इथे these grasslands have been plowed up for extensive and mechanized wheat cultivation. मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ग्रासलँडला काही ग्रास उगवतच बसले नाहीत ते, तर ते नांगरून तिथं गहू पेरण्यासाठी ते सगळी जमीन यूज होते आता. आणि इथे मेकॅनाइज्ड ॲग्रिकल्चरचं हे बेस्ट एक्झाम्पल्स आहेत. म्हणजे कमीत कमी लोक इन्व्हॉल्व राहणार, जास्तीत जास्त मशिनरी यूज होते. कारण आता USA मध्ये तर एकाच्या नावावर 600-700 एकर पासून 40,000 एकर्स पर्यंत लँड्स आहेत ओनरशिप. त्यामुळं सगळं असं छोटं ते एकट्या हाताने किंवा काय असं होऊ शकत नाही. आणि म्हणून सगळं मशीननं केलं जातं तिथं. मेकॅनाइज्ड ॲग्रिकल्चरचं मग बेस्ट एक्झाम्पल हे प्रायरीज वगैरे राहिलेलं. आणि ह्यालाच आपण दे आर कॉल्ड ग्रॅनरीज ऑफ द वर्ल्ड. इतकं मोठ्या प्रमाणात व्हीट इथं हे होतं प्रोडक्शन, की त्याला धान्याचं कोठार असं म्हटलं जातं. पर हेक्टर यील्ड ऑफ व्हीट इन टेम्परेट ग्रासलँड इज लो ॲज कम्पेअर्ड टू द एरियाज व्हेअर इट इज इंटेन्सिव्हली कल्टिवेटेड. म्हणजे आता तुम्ही युरोपचा वगैरे विचार केला गहू कल्टिवेट होण्याचा, म्हणजे फ्रान्समध्ये वगैरेही गहू होतो. युरोपमध्ये बऱ्याच ठिकाणी, म्हणजे ह्या स्टेप्स रिजनच्या बाहेर, तर ब्रिटिश टाईप क्लायमेट म्हणतो आपण त्याला, तिथेही गहू होतो. पण इथला जो गहू आहे प्रायरीज वगैरे मध्ये होणारा, तर तिथं पर हेक्टर किती गहू निघाला हे जर बघितलं आपण, तर जिथं इंटेन्सिव्हली कल्टिवेट होतं, म्हणजे लोकसंख्या जास्त आहे आणि छोटे प्लॉट्स आहेत, तर तिथं एक ना एक कानाकोपरा पेरला जाणार, बघितला जाणार आणि ते ग्रो झाले का क्रॉप बघणार, आणि म्हणून तिथं एका हेक्टरमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये गहू निघणार. इथं एका हेक्टरमध्ये कमी निघतं, कारण ह्यांच्या एकाच्याच ओनरशिपमध्ये 40,000 एकर जर एकट्याच्याच ताब्यात असेल जमीन, तर कानाकोपऱ्यात कमी आहे जास्त आहे तो बघणार नाही. टोटल पर मानसी उत्पन्न जर बघितलं की प्रत्येक माणसामागं किती क्विंटल गहू निघालं, तर मात्र यांचं खूप जास्त असतं. मग मेकॅनाइज्ड ॲग्रिकल्चर जिथं आहे तिथं प्रायरीज वगैरे ह्या एरियात, आणि त्यामुळे हा तो फरक राहतो. मेज इज ऑल्सो कल्टिवेटेड इन वार्मर अँड वेटर एरियाज. तर जिथं वार्म एरिया आहे, थोडं वार्म रिजन आणि थोडंसं ओलावा जास्त आहे, म्हणजे पाऊस जिथं जास्त आहे, मग मेज घेतात, आपण ऑलरेडी बघितलं आहे.
these grasslands have been sorry, the tufted grasses have been replaced by more nutritious alfalfa grass for cattle and sheep rearing. तर अगोदरचे जे ग्रास होते ते असे होते. आता त्या चित्रात बघितल्यावरच दिसतंय टफ्टेड म्हणजे तसे एकदम न्यूट्रिशियस नाही आणि ते त्या चित्रात दिसल्यासारखे. तर तसे होते. मग त्याला रिप्लेस केलं लोकांनी म्हणजे ते काढून तिथे मग न्यूट्रिशियस खास ग्रासेसच्या व्हरायटीज लावल्या गेल्या. जे अल्फा अल्फा आहे किंवा ल्युसर्न आहे. ल्युसर्न मेथीसारखं दिसणार आपली मेथी असते ना, मेथी. तर मेथीसारखे दिसणारे असे हे आहेत ते ग्रासेस जे की खाली आहेत. तर ते लावले गेले. मग ते मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा मग कॅटल्सला होऊ शकतो. आता इथं जर बघितलात इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज म्हणून तर नोमॅडिक हर्डर्स आर वॉन्डरर ट्राइब्स ऑफ किर्गिज, कझाक्स, काल्मुक. म्हणजे हे किर्गिझस्तान किंवा कझाकस्तान याच्यावरूनच नाव पडले. तिथे किर्गिज नावाचे किंवा कझाक्स नावाचे जे ट्राइब्स आहेत, तर त्या स्टेप नावाच्या ग्रासलँडच्या एरियात डेव्हलप झाल्या, जे घोडेस्वार वगैरे होते. आणि ते नोमॅडिक हर्डर्स आहेत, म्हणजे ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाणारे जे असतात, तर त्याला आपण नोमॅडिक म्हणतो. तर भटके भटके तर ह्या तशा ट्राइब्स आहेत आणि ह्या स्टर्डी ट्राइब्स आहेत. कारण त्यांना प्लेसेस चेंज करावं लागतं. तिथलं वेगवेगळं क्लायमेट म्हणा, तिथं काही खूप अशा सुविधा घर बांधून नाही राहिलेले वगैरे. तर थोडं हार्डी आणि शूर अशा पद्धतीच्या ह्या ट्राइब्स राहिलेल्या आहेत. They used to travel over long distances like Bedouins of the Arabian desert. Bedouins आपण पाहिलं होतं जे कार्पेट्स वगैरे घेऊन फिरतायत ट्रेड करणारी कम्युनिटी असं बेदोइन्सच्या बाबतीत म्हणलं होतं. डेझर्टमध्ये आपण फोटो पण पाहिला होता. तर तसेच हे पण इकडून तिकडे फिरतायत. बट इन सर्च ऑफ ग्रास अँड वॉटर फॉर देअर ॲनिमल्स. ग्रास आणि पाणीच्या सर्चमध्ये ते फिरतायत असे. मग त्यांचे ॲनिमल्स म्हणजे कोण? कॅटल आहेत, शीप्स आहेत, गोट आहेत, हॉर्सेस आहेत. ह्या सगळ्याच्या साठी म्हणून ते फिरत आहे इकडून तिकडून. आणि नोमॅडिक हर्डिंग हॅज ऑलमोस्ट डिसअपिअर्ड फ्रॉम नेचर. आता पाहिलं तर मग आता सगळे सेटल झालेले आहेत. ऑलमोस्ट आता डिसअपिअर झालं ते नोमॅडिक इकडून तिकडे जाणं. कधीतरीच कुठला तरी छोटा ग्रुप इकडे तिकडे असू शकतो, पण ऑलमोस्ट ते आता फिनिश झालेले आहेत. इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी म्हणाला तर ह्या एरियामध्ये आता साऊथ आफ्रिकेमध्ये विट वॉटर स्टँडला गोल्डच्या माइन्स आहेत किंवा तिथंच किंबर्लीमध्ये डायमंडच्या माइन्स आहेत. किंवा जर क्रॉप्स कुठले घेतले म्हणलं तर मेज आपण बघितलं, वार्मर वेटर ठिकाणी वीट आहे. थोडस ड्राय एरियामध्ये बार्ली पण घेतात, ज्याच्यापासून इव्हन काही बिव्हरेजेस बनवले जातात, बियर्स सारखे, तर त्याच्यासाठी वगैरे त्याचा उपयोग केला जातो. दुसरे क्रॉप्स जे आहेत त्याचे इव्हन तर कॉटन, सोयाबीन, पोटॅटोज हे सगळे इथं घेतले जात आहेत कमी ना जास्त प्रमाणामध्ये. आणि मग कॅटल रिअरिंग मध्ये जर पाहिलं प्रायरीज मध्ये तर इम्पॉर्टंट दिसतं तिथं, म्हणजे कॅटल रिअरिंगच्या सोबतच त्या गहूच्या प्रोडक्शन बरोबर. आणि वेल्ड मध्ये शिप रेअरिंग आहे, आपण मेरिनो जे शिप बघितलं ते वूल मेनली काढण्यासाठी ह्याचा उपयोग जास्त होतो. तसं न्यूझीलंड मधून जे शिप्स आहेत तर त्याचं मटन पर्पजेस साठी पण यूज होतो आणि वूल साठी पण होतो. पण न्यूझीलंड हे मेनली ब्रिटिश टाईप क्लायमेट मध्ये येतं, ते नंतर बघणार आहोत. आणि ह्या ठिकाणी मग किर्गिज आहेत एशियामध्ये, म्हणजे रेड इंडियन्स प्रायरीज मधले जे मूळ ट्राईब आहेत त्यात त्यांना ते म्हणतात. तर अशा प्रकारचे हे ट्राईब्स पण होत्या काही. सिटीज बघितलात तुम्ही तर कॅनडा मधली विनिपिग नावाची सिटी किंवा मॉस्को बाउंड्रीलाच आहे याच्या आणि तैगा क्लायमेटच्या. प्रेटोरिया म्हणून साऊथ आफ्रिकेमधली सिटी, ओडेसा युक्रेन किंवा शिकागो युएसए मधली शिकागो जे तुमच्या मिशिगन नावाच्या लेकच्या साऊथ टोकाच्या जवळ आहे ती शिकागो, मोठी सिटी आहे. तिथे सगळ्यात मोठे स्लॉटर हाऊसेस पण आहेत, म्हणजे मटन किंवा ते कट करण्याचे कॅटल्सला पर्टिक्युलरली जवळच्या एरियातच गहू आणि हे सगळे होतात, मोठ्या प्रमाणात कॅटल्स घेतलं जातं. आणि कॅटलला फॅटन करण्यासाठी म्हणजे जाडजूड करण्यासाठी खाऊ घालून तर ते डायरेक्टली त्या मकाच्या
रानात त्यांना म्हणजे मोकळं सोडलं जातं. त्याला हॉग द डॉग म्हणतात त्यांना, आणि इव्हन पिग्सना पण, पिग्स आणि कॅटल्सना. आणि मग ते पिग्स आणि कॅटल्स खूप खाऊन खाऊन मोठे जाड झाले की त्यांना मग घेऊन त्या स्लॉटर हाऊसला घेऊन जातात शिकागोच्या. आणि मग तिथं शिकागोला मोठा स्लॉटर हाऊस आहे. शिकागोला सगळ्यात मोठं रेल्वे जंक्शन पण आहे. त्याला विंडी सिटी म्हटलं जातं शिकागोला. तर ते मिशिगन नावाचे त्या ग्रेट लेक्सचे जे 5 ग्रेट लेक्स आहेत त्यापैकी एक लेकच्या तिथे आहे ते. ताशकंत जे उझबेकिस्तानची कॅपिटल आहे, तर तिथं पण हे तुम्हाला दिसून येईल. किंवा ब्युनॉस एअर्स जे अर्जेंटिनाची कॅपिटल आहे, त्याचा अर्थ ब्युटिफुल एअर असं होतं. तर ती सिटी पण तिथे पॅम्पास नावाच्या ज्या ग्रासलँड्स आहेत, तर त्यामुळे तो एरिया पण आहे. जोहान्सबर्ग साऊथ आफ्रिकेमधली सिटी. तर हे सगळ्या ज्या सिटीज आहेत सगळ्या इम्पॉर्टंट तिथल्या. किंबर्ली डायमंड जिथं आहे ते निघतं ते. तर ह्या सगळ्या सिटीज ज्या आहेत त्या ग्रासलँड असलेल्या ह्या सिटीज आहेत. शिकागो अशी दिसते, रेल्वेज वगैरे. जोहान्सबर्ग पण अशी सुंदर दिसणारी सिटी आहे ही. विनिपिग कॅनडा मधले. मास्को बाउंड्रीवर आहे तसं, म्हणजे तुम्हाला हे सायबेरिया किंवा तैगा टाईप क्लायमेट मध्ये पण मास्को स्टडी करण्यासारखा. अर्गोग्राफ जर बघितला तर हा म्हणजे नॉर्थ हेमिस्फिअर एकतर, आणि उन्हाळा मग इथला जर पाहिला तर इथं उन्हाळ्यात पाऊस जास्त पडतोय. आता हे पण उन्हाळाच आहे इकडचा. हा जो हिवाळा म्हणजे जून जुलै मध्ये, म्हणजे हे साऊथ हेमिस्फिअर मधला आहे. तर हे बघा तुम्ही, प्रेटोरिया, ट्रान्सवाल, साऊथ आफ्रिका. नॉर्थ हेमिस्फिअर मधलं म्हणजे कॅनडा मधलं आहे. आणि मग जास्त टेम्परेचरच्या वेळी पाऊस जास्त आहे, म्हणजेच उन्हाळ्यात पाऊस आहे. आणि हिवाळ्यात पाऊस होता तो मेडिटेरियन मध्ये होता. हे असे कुठला एरिया स्प्रिंग व्हीट, विंटर व्हीट, रॅन्चिंगचा आहे हे आपण पाहिलंय. कुठे व्हीट घेतलं जातं, कुठं कॅटल. ह्याच्यात लॉजिक आहे. शीप हे ड्राय एरियामध्ये जसं आपण बोललो ते, कॅटल हे वेट एरियामध्ये, थोडंसं वार्म एरियामध्ये, व्हीट हे कूल एरियामध्ये, मेज हे थोडंसं वेट आणि वार्म एरियामध्ये, असे ते ठरलेलंच आहे. मग तो आपल्याला आतापर्यंत क्लायमेट सगळं शिकलोय, कुठला एरिया वार्म असणार, कुठला कूल असणार, कुठे पाऊस पडणार नाही, हे हळूहळू कळत चाललंय. त्यामुळे आपल्याला सहजच कुठला क्रॉप कुठे घेतला जाईल हे गेस करू शकतो. तसंच ही वाल नावाची रिव्हर आहे, आणि वालच्या आसपासचा एरिया जो आहे तो ट्रान्सवाल नावानं, तिथे एक प्रोव्हिन्स आहे ट्रान्सवाल, आणि त्या एरियात मग तुम्हाला हे क्रॉप्स आणि हे दिसेल वेल्ट डाऊन्स ऑस्ट्रेलिया मधलं. तर असं. तर आता ऑस्ट्रेलियाचं सुरुवातीपासून जर बघितलात तर तुम्ही, हा एरिया होता तर तो मान्सूनचा एरिया होता. इथे रेन फॉरेस्ट नव्हतं, म्हणजे रेन फॉरेस्ट म्हणजे इक्वेटोरियल एरिया नव्हता ऑस्ट्रेलियामध्ये. पण दुसरा जो बघितला मरीन आणि मान्सून, तर इथं मान्सून होता आणि ह्या साईडला मरीन क्लायमेट होते, असं ह्या साधारण ह्या साईड पर्यंत. तिसरा बघितला होता आपण सुडान टाईप. तर सुडान टाईप हा एरिया, ह्या मरीनला लागून आणि मान्सूनला लागून सुडान टाईप. मग चौथा बघितला होता आपण डेझर्ट. तर हा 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 पूर्ण डेझर्टच आहे. हा हा राहिलेला डेझर्टच आहे. पाचवा बघितला होता आपण मेडिटेरियन पाचवा. तर हा मेडिटेरियनच आहे. इथे मेडिटेरियन आहे, इथे मेडिटेरियन आहे. सहावा बघितला आत्ताचा तो डाऊन्स, म्हणजे मग तो मी वेगळ्या कलरने दाखवतो. म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्हाला करताना मागचे कुठले एरियात आहेत आणि आता आपण कुठपर्यंत आलो हे पण माहित असणं गरजेचं आहे. तर हे साधारण हा डाऊन्स, हे सगळे क्लायमेट असे. आता हा जो आहे तो मरीन, हा म्हणजे हा डाऊन्स आहे सपोज, आणि हा जो आहे तो ट्रॉपिकल ग्रासलँडचा आहे, किंवा इकडचा आहे तो मान्सून कव्हर झालेला. हा राहिलेला सगळाच्या सगळा मग डेझर्ट इथपर्यंत. आणि मग हा छोटे छोटे राहिलेले जे आहेत, राहिलेले छोटे छोटे हे आहेत ते मेडिटेरियन टाईप क्लायमेट. मग आता दोनच राहत आहेत, म्हणजे मग म्हणजे एक म्हणजे हा एरिया
इकडचा आणि दुसरा हा, म्हणजे हा एक आणि हा. तर ह्याच्यापैकी आता पुढे बघणार आहोत आपण, तो म्हणजे चायना टाईप म्हणतात त्याला, चायना टाईप. ते येईलच बघा आता इथं चायना टाईप. आणि हा ब्रिटिश टाईप असतो. कारण मी मध्ये शिकवताना पण म्हणालो इथून 40 डिग्री लॅटिट्यूड जातो आणि 40 इथं असेल तर 60 खाली असणार, 60 डिग्री लॅटिट्यूड. इकडून वेस्टर्ली विंड्स वाहतात आणि त्यामुळे 40 डिग्रीच्या मध्ये आल्यामुळे इथे पश्चिमी वाऱ्यापासून मिळणारा पाऊसला आपण ब्रिटिश टाईप क्लायमेट म्हणतो आणि हे इकडे चायना टाईप क्लायमेट असतं. म्हणजे हे दोनच एरिया राहिलेत. म्हणजे ह्या कॉन्टिनेंटमध्ये कुठे काय आहे कळतं. आफ्रिकेलाही तसं बघू शकता आणि हळूहळू जसं आपण टुंड्रापर्यंत जाऊ, ते कुठल्याही कॉन्टिनेंटमध्ये, मग मी जसं म्हणालो सुरुवातीला क्लायमेट सुरू होताना मध्येही, ते तुम्ही पृथ्वीवर कुठल्याही देशावर जर बोट ठेवलात तर साधारण कसं क्लायमेट असेल कुठल्याही देशामध्ये, तर हे कळू शकतं मग त्या अनुषंगाने. तर हळूहळू आपल्याला ऑस्ट्रेलिया तसा कम्प्लीट होत आला आणि ते दोनच क्लायमॅटिक झोन्स त्याच्यामध्ये त्यामुळे राहिलेले. तर ह्याच्यामध्ये एक छोटे छोटे मला वाटतं 5-10 मिनिटाचे असतील असे 2 व्हिडिओज आहेत आणि त्याच्यानंतर मग हा टॉपिक इथे थांबू. मी अगेन व्हिडिओ एवढ्यासाठीच की एक हा जर तुम्ही व्हिडिओ जर पाहिला त्यातच सगळं कव्हर राहा, परत वेगळं काहीतरी बघण्याची गरज पडू नये म्हणून मग तुम्हाला दाखवतोय. डिस्कशन तसं परीक्षेच्या मार्क्ससाठी इम्पॉर्टंट इनफच आहे. व्हिडिओने तुम्हाला ऍब्सोल्यूट आयडिया येईल की त्यामध्ये ते दिसतं कसं वगैरे, आणि तेवढ्यासाठीच मग मी ते व्हिडिओ ह्याच्या बरोबरच शेअर करतोय. तर आपण बघूया काय आहे. The Great Plains of the Northern Continents, lands of hot summers but cold winters. The breadbaskets of the developed world, they are also home to many great cities and are the heartlands for the two largest countries on Earth. In a band encircling the Earth of the mid-latitudes, between the forbidding Arctic north and the deserts and humid plains to the south, these are the lands of the continental climates. In our journey from equator to pole, we'll be leaving the southern hemisphere for a time as we set our focus on the great northern continents. Being so far from the moderating influence of the oceans, these continents produce a variety of climate types that have one thing in common: big temperature ranges from summer to winter. There are two distinct biomes that occur within North America and Eurasia. The colder and more northerly of these is the endless subarctic pine forest known as the taiga. We'll take up this in the next episode.
In this video, we'll look at the warmer of these, which are the mixed woodlands and grasslands that are home to hundreds of millions of people and countless cities stretching across Canada, the United States, Northern and Eastern Europe, Russia, and the Northern Far East. In the Köppen climate classification, there are, at first, a seemingly bewildering number of climates here, 6 in total. They are subdivided by rainfall pattern and temperature. Where there is a hot summer, with the average day-night temperature being above 22 degrees Celsius, the designation ends in an A. Where there is a cooler but still warm summer below 22 degrees Celsius, the designation ends in B. All continental climates, by definition, must have the average day-night temperature in winter below -3 degrees Celsius, otherwise they fall under the oceanic, Mediterranean, or humid subtropical climates. Where there are wet winters and dry summers, this is an extension of the Mediterranean climate into adjoining higher altitude areas and is the least common of the continental climates, being limited to the interiors of the Pacific Northwest and Turkey, along with the western slopes of the Altai Mountains in Central Asia. When such a rainfall pattern is reversed, with dry winters and wet summers, we have a form of monsoon. In fact, the only places where this occurs are in Eastern Asia, where the Asian monsoon extends far into the north, eastern Siberia, northern China, and Korea. The most common continental climate is where the rainfall is distributed relatively evenly throughout the year. DFA is the continental humid hot summer, while DFB is the continental humid warm summer. These two make up the bulk of the population centers in the mid-latitudes of the northern continents and so are especially important. Now, those of you paying attention in the last episode on cool deserts might recall this concept of continentality, where land is so far from the ocean that it receives little rain. So how is it that these continental interiors can support so much biosphere and population? Well, firstly, they are, on the whole, further north than the cool deserts, which reduces evaporation due to a weaker sun, and so for a given amount of rain, more plants can grow. This more northerly latitude also brings much of western and central Eurasia under the sway of wet westerly winds blowing in from the Atlantic, with no mountain ranges to stop them all the way from the Baltic to Siberia. In this way, these areas, mostly of the DFB warm humid summer variant, can be thought of as a continental form of the oceanic climate that we looked at in episode 7. In the case of North America, the moisture from the westerlies is all but blocked by the Rocky Mountains, so much of the rain comes from the humid south. In this respect, this climate can be viewed as a simply colder and drier form of the humid subtropical climate that we looked at in episode 5. As this warm southerly air mixes with the very different colder, drier Arctic air over these areas, it often gives rise to extreme weather events in the form of heavy thunderstorms, tornadoes, and hail. Eastern Asia, like all climates in that region, is subject to the Asian monsoon, where due to the enormity of this continent and the presence of the Tibetan Plateau, the doldrums of tropical wind convergence are pushed way to the north over Mongolia in the summer, producing low pressure that pulls in wet air from the nearby Pacific as far north as eastern Siberia. In winter, with high pressure over Mongolia, the wind direction is reversed, with dry air now flowing over northern China, Korea, and eastern Siberia. The result is wet summers and dry winters. Compared to more southerly monsoon areas, though, the total rainfall is much lower, and in general, all the continental climates are relatively dry compared to all but the desert climates. The continental climate, with its wide temperature range, has the most distinct of the traditional four-season pattern found in the temperate band. Winters are always cold and snowy, and summers are marked by long days with plenty of warm to hot sun, while spring and autumn are found between with their own well-known characters. So where in the world are the continental climate zones? Well, due to the lack of continental landmass below the equator, they all occur in the north. Beginning just to the east of the Rockies in Canada, the provinces of Alberta and Saskatchewan are dominated by the CFB warm humid summer variant. Moving east, and this band of CFB gradually moves south to incorporate the Dakotas, Minnesota, Wisconsin, Michigan, and the whole of the Great Lakes region, Upper New York State, and all of New England, as well as all the main population centers of Ontario, Quebec, and the maritime provinces of Canada.
Further south, and the heart of the American Midwest comes under the sway of the hot summer continental CFA variant, including the states of Nebraska, Kansas, Iowa, Missouri, and Illinois. As we head east, this band narrows between the CFB continental climate to the north and the humid subtropical climate to the south, with Indiana, Ohio, and Pennsylvania, sheltered from the warm Atlantic by the Appalachian Mountains, experiencing cold winters and hot summers. Skipping across the Atlantic and past the oceanic climate zone of Northwest Europe, we encounter again a huge area of the CFB variant of warm summers and cold winters, from eastern Germany and southern Scandinavia in the west, moving through all of Eastern Europe, the Baltic states, Ukraine, Belarus, and encompassing much of European Russia. This band continues to extend for thousands of miles deep into the heart of Asia and Siberia, before finally being squeezed between the subarctic forests of the north and the deserts to the south. In Eastern Asia, the monsoon DWA and DWB variants dominate, with much of northern China and eastern Siberia and Korea experiencing hot or warm wet summers and cold dry winters. Due to its extreme altitude, we find the most southerly of all continental climates in Tibet, where much of this plateau experiences cold, dry winters and a mild to hot, wet summer in a similar way. Lastly, the north of Japan, including the island of Hokkaido, being surrounded by water, has the year-round rain of the DFB variant, while the northern half of Honshu Island has the hotter summer DFA variant. Because of the bitterly cold winter wind blowing off from Siberia over the warm, moist sea of Japan, this results in massive snowfalls over northern Japan. In fact, Sapporo, Hokkaido's capital, is the snowiest city in the world. The natural vegetation of the continental climate zones is a mixture of grasslands and forests of both deciduous and coniferous varieties, depending on how much rain falls. On the fringes between this and the semi-arid climate, grasslands dominate. On the border with the subarctic climates to the north, deciduous woodland gradually gives way to uniform pine forest. Large-scale mechanized agriculture dominates these areas. In North America, the endless plains are covered by wheat and corn fields as far as the eye can see. Soybeans and barley are also common. Ukraine and southern Russia is similarly dominated, while Eastern Europe and southern Scandinavia, where the climate is milder from bordering on the oceanic climate, allows for a greater variety of crops and livestock. Instead of rice, which otherwise dominates this country, northern China sees much of the countryside, like the climatic counterparts in Europe and North America, also given over to wheat, corn, and barley production. Between these endless plains, of course, lie many great and famous cities. And that's the continental climate zones. Please leave your comments, especially if you're one of the many folks that live in one of these climates, to share. तर कॉन्टिनेंटल क्लायमेट किंवा ग्रासलँड ज्या होत्या, तर आताच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी जे काही डिस्क्रिप्शन केलेलं आहे
ते जर कळलं नसेल तर डिस्क्रिप्शन त्याचा काही फरक नाही पडणार, आपण ते डिस्क्राईब केलेलंच आहे. तुम्हाला साधारण ते व्हिडिओ बघण्याने ग्रासलँड्स कशा मोठ्या आहेत किंवा काय मेकॅनाइज फार्मिंग किंवा काय कळावं असं हे हेतू होता. त्यांनी त्या व्हिडिओमध्ये आपण जे बुक्समध्ये पाहिलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडा अजून लार्जर एरिया आपण कन्सिडर केलेला आहे. पण फ्रॉम एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू मला वाटतं की आपल्या ह्या नोट्स आणि हे गोचिंग बुकमधून ते सफिशियंट आहे असं. तर आजचं जे आपलं एक टॉपिक आहे तो ग्रासलँडचा तो इथं संपतो. मग नंतरच्या लेक्चरमध्ये कमिंग लेक्चरमध्ये चायना टाईप किंवा वार्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन क्लायमेट आपण असं बघू. म्हणजे हे जे असणार आहे ते चायना टाईप. तर हा टेम्परेट मधला वार्म टेम्परेट एरिया आहे आणि मार्जिन आहे आता ईस्ट, जशी ही वेस्टर्न मार्जिन होती तशी. तर त्या दृष्टीने बघणार आहोत. मी लास्टली आता कुठे कुठे किती रेनफॉल बघितला मी तेवढा लिहितो आणि त्यानंतर मग आपण थांबूया. 175 सेंटीमीटर, 150 सेंटीमीटर आणि ऑब्विसली ट्रॉपिकल एरिया म्हटल्यानंतर इथे सूर्यप्रकाश पण जास्त आहे. म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला कळू शकतं हे कोणत्या हे आहे. 75, हे 10 ते 15, इथे साधारण 80 आपण गृहीत धरलो, इथं 50 सेंटीमीटर. इथे समरमध्ये रेनफॉल आहे, मेनली कन्व्हेक्शनल आहे हे 50 वाला. आणि हा जो आहे विंटरमध्ये रेनफॉल आहे आणि तो डिप्रेशन्समुळे किंवा वेस्टर्ली विंड्समुळे आहे. डिप्रेशन्स म्हणजे तिथले टेम्परेट सायक्लॉन्स. इथे आहे तो कन्व्हेक्शनल आहे आणि मरीन आणि मान्सूनमध्ये मान्सूनल रेन याच्यामुळे पण आहे, मान्सूनल विंड्समुळे चेंज होणारे आणि ट्रेड विंड्स, बाकी सगळा बेल्ट आहे तो ट्रेड विंड्सचाच आहे पूर्णच्या पूर्ण डेझर्ट पर्यंत पण. आणि मग चायना टाईप क्लायमेटमध्ये आणि लॉरेन्शियन टाईपमध्ये मी सुरुवातीपासून म्हणतोय थोडा फरक असतो. हा मान्सूनच असतो, मॉडिफाईड मान्सून, पण मग टेम्परेट एरियामध्ये आहे आणि म्हणून ह्याला टेम्परेट मान्सून, मॉडिफाईड मान्सून असंही म्हटलं जातं. अजून काय आहे बाकीचे फरक, कुठे कुठे काय काय, हे डिटेल आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. इथे आज आपण थांबू. थँक्यू सो मच.